कल्पना करा तुम्ही अशा देशात राहता जिथे तुमचे स्वतःचे शरीर हे तुमचे नाही, जिथे तुमची प्रतिष्ठा ही सवर्णांच्या मनोरंजनाचे एक साधन आहे आणि जेथील व्यवस्था ही तुमच्या बलात्काराला सुरक्षा देते, ना की तुम्हाला. एकूण धक्का बसला असेल, परंतु ही कुठली हॉरर मूवी नाही. हे भारतातील दलित व आदिवासी महिलांसाठी एक भयानक वास्तव आहे, ज्यांचे दुःख मीडियाने दाखवायला हात वर केले. भारतातील प्रत्येक महिला ही कुठल्या ना कुठल्या हिंसाचाराला बळी पडते, परंतु अशा महिला जे लोअर कास्ट कम्युनिटीशी बिलॉंग करतात त्यांना 2 पटीने जास्त या हिंसाचाराचा सामना करावा लागतो. सर्वात आधी तर त्यांच्या कास्टमुळे व नंतर जेंडरमुळे. त्यांचे दुःख अधिक खोल आहे. मोस्टली त्यांच्या आक्रोशाला समाजाकडून दुर्लक्षित केले जाते. त्यांच्यासोबत घडणाऱ्या वेदना हे व्यक्तिगत नसून ते सिस्टमिक आहेत, पॉलिटिकल आहेत आणि त्या जाणून बुजून वारंवार केल्या जातात. हे फक्त हिंसा नाही, हे अशी दडपशाही आहे जे त्या महिलांना त्यांच्या भूतकाळाशी बांधण्याचे एक कृत्य आहे. आज मी तुम्हाला अशा माहितीशी परिचित करून देणार आहे जी माहिती तुमची झोप उडवेल. In India, one woman is raped every 16 minutes. India is one of the most dangerous places in the world for women and even young girls. हम लेकर आएंगे आजादी, ये बलात्कार से आजादी, ये बलात्कार से आजादी। हम चाहते हैं हमारी बेटी को घर तक ले जाया जाए। हमारे जो हिंदू नियम है, हमें हल्दी वगैरह लगानी होती है, हम अपनी बेटी को हल्दी वगैरह लगा के हमारी आखिरी बच्ची की विदाई है। नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोचा डेटा सांगतो की दरवर्षी 40,000हून अधिक बलात्काराच्या केसेस रिपोर्ट होतात. परंतु एक सत्य हे आहे जे आपल्याला कधीच सांगितले जात नाही की दलित व आदिवासी महिलांना यामध्ये सर्वाधिक टार्गेट केले जाते आणि त्यांच्या केसेसमध्ये न्याय मिळताना कुठेच दिसत नाही. दररोज 10 दलित महिला लैंगिक अत्याचाराच्या शिकार होतात. हा आकडा भीतीदायक नाही का? जर तुमच्यापैकी अजून काही लोकांना असं वाटत असेल की कास्ट डिस्क्रिमिनेशन एक्झिस्ट करत नाही, तर त्यांना मी आताच ओपन चॅलेंज देतो की त्यांनी आताच त्यांचा मोबाईल उचलावा व गुगलवर जस्ट दलित हा वर्ड सर्च करावा. एका क्लिकमध्येच तुम्ही अशा जगात पोहोचणार जिथे तुम्हाला दुःख, वेदना व छळच दिसेल. माणूस माणसासाठी किती हैवान असू शकतो इथे तुम्हाला त्याचा परिचय होईल. दलित व आदिवासी महिलांचे आयुष्य हे खूप कठीण असते. या व्यथांना मांडताना एक दलित पोएट म्हणते, घराच्या भिंतीतून माझी किंकाळी उमटली, रस्त्यावर माझी पावले दबली. मला पिंजऱ्यात कोंडणाऱ्यांवर नाही तर माझ्या अस्तित्वावरच प्रश्न विचारले गेले. मी मूक राहिले तर म्हणाले हाडगी आहे. मी आवाज उठवला तर म्हणाले बंडखोर आहे. मी पुस्तक घेतले तर मला म्हणाले हिला गरज काय, आणि मी लिहू लागले तर मला म्हणाले हिला काहीतरी वेड आहे. दलित महिलांना जेंडर व कास्टमुळे अनेक हिंसाचाराला सामोरे जावे लागते. अनेक लैंगिक अत्याचाराच्या केसेस घडतात. याविषयी काही प्रमाणात आवाज पण उठवला जातो, परंतु बदल मात्र काहीच होत नाही. या देशात हाथरस सारखा प्रकार घडतो जिथे एका 19 वर्षीय दलित मुलीवर लैंगिक अत्याचार होतो. आरोपी सवर्ण असल्यामुळे त्याला वाचवण्याचे आटोकाट प्रयत्न होतात. त्या मुलीची डेड बॉडी तिच्या घरच्यांना न सोपवता रातोरात पोलिसांकडून तिच्या शरीराला अग्नी दिल्या जाते, कारण मुद्दा दाबण्यासाठी. हा तोच देश आहे ज्या देशात स्त्रियांना देवी मानल्या जाते. तसेच ज्या महाराष्ट्राला आपण शिवरायांचा महाराष्ट्र म्हणतो, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतो, अशा ठिकाणी खेरलांजी सारखा प्रकार घडतो जिथे भोतमांगे या परिवारातील महिलांची नांगडी धेंड काढून त्यांची निर्घृण हत्या केली जाते. त्यांचं सर्व कुटुंब नष्ट केले जाते. गावकरी फक्त बघत राहतात. पोलीस या प्रकाराकडे दुर्लक्ष करते. कोर्ट तर हे मानायलाच तयार होत नाही की हा जातीय हिंसाचार होता. किती शर्मनाक गोष्ट आहे. कधी दलित महिलांवर ॲसिड अटॅक होतात तर कधी लैंगिक अत्याचार. हे असले प्रकार रोखण्यासाठी देशात SC/ST ॲक्ट आहे, परंतु ग्राउंड लेवलवर खऱ्या अर्थाने इम्प्लिमेंटेशन कुठेच होताना दिसत नाही. बिल्किस बानो या एका मुस्लिम महिलेवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या आरोप्यांना ज्यावेळी इथली सत्ताधारी पार्टी फुलांची माळा घालून त्यांचा सन्मान करते, त्यावेळी कळते की लॉ अँड ऑर्डर कसं चांगल्या प्रकारे वर्क करत आहे. त्या दलित महिलांना विचारा, त्यांना सगळ्यात जास्त भीती कशाची वाटते. तर त्यातल्या बऱ्याच जणांचं उत्तर भूत किंवा इतर काही नसून असेल की समाजातील ते लोक जे आज पण स्वतः डिसाईड करतात की महिलांनी कसं राहायला पाहिजे, काय घालायला पाहिजे व कोणाशी बोलायला पाहिजे. देशातील मेनस्ट्रीम मीडिया कधीच जातीव्यवस्थेने प्रताडित दलित व आदिवासी महिलांवर होणाऱ्या अत्याचाराला देशाचा मुख्य मुद्दा कधीच बनवत नाही, कारण हा मुद्दा हिंदू मुस्लिम या मुद्द्यासारखा TRP देत नाही. बाबासाहेबांनी म्हटले होते की मी कुठल्याही समाजाची प्रगती ही त्या समाजातील स्त्रियांनी केलेल्या प्रगतीवरून ठरवतो. या विचाराला मनात ठेवून तुम्हीच ठरवा की आज आपण कुठे आहोत. मौर्य साम्राज्याच्या ऱ्हासानंतर महिलांसोबत होणाऱ्या डिस्क्रिमिनेशनचा ग्राफ हा जसं झपाट्याने वाढताना आपल्याला पाहायला मिळतो, तशाच प्रकारे या मॉडर्न युगात महिलांच्या प्रति हिंसा ही वाढतच जात आहे. यामध्ये SC/ST समुदायातील महिलांवर होणारे अत्याचार अधिक क्रूर आहेत. अनेकदा या महिला ब्लेम द विक्टीमच्या शिकार होतात.
नवोदित कौर इन्सिडंट, डेल्टा मेघवाल केस अशा अनेक केसेस आहेत ज्या या गोष्टीचा पुरावा आहेत. मित्रांनो, आता वेळ आली आहे या सर्व गोष्टींना थांबवायची, या सर्व प्रकारांना थांबवायची. त्यासाठी आपल्याला कायद्याचे ज्ञान घराघरात पोहोचवणे गरजेचे आहे. तसेच पीडित कुठल्या पण जाती व धर्माचा असो त्याच्या बाजूने उभे राहून मंत्री असो वा पोलीस प्रशासन तसेच आपल्या लोकप्रतिनिधींवर या सर्व गोष्टींचा दबाव आणणे तितकेच गरजेचे आहे. तसेच दलित व आदिवासी महिलांच्या आंदोलनांना सपोर्ट करणे ही आपली जबाबदारी असली पाहिजे. जोपर्यंत या विषयावर मोठ्या प्रमाणात चर्चा होणार नाही तोपर्यंत या विषयांना असेच दुर्लक्षित केल्या जाईल. आता वेळ आली आहे ते घडवून आणण्याची. होईल त्या माध्यमाने या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. या व्हिडिओला लाईक करा व चॅनल सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमचा एक सबस्क्राईब समाजाला ठणकावून सांगतो की आता चेंज हवा आहे.